नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत सौंदाळे आंबटकर्श पळूया. आंबटकरचे काम कसे 8 ते 10 सौंदाळे धुवून मीठ आणि हळदी पीठ लावून 10 मिनिट मॅरिनेशन दवरका. मसाल्याक 1 वाटी सोय जाय. 2 मीडियम साइज कांदे बारीक शिंदून घेऊका. 7 ते 8 तांबडी मिरसांग, 1 चमच कोथिंबीर, 10 मिरया कणा, रुचीक मीठ, थोडेशे हळदी पिठो, आमसणीक आमली ना जाल्यार आमचूर पावडर ना जाल्यार चिंच यूज करका. फडण्या आयदनात थोडेशी तेल हुनकन घेवका आणि तातूंत कोथिंबीर, मिरी जराशी भाजून घेवका. कोथिंबीर कलर चेंज जावचे लागले की तांबडी मिरसांग घालका आणि ती बी सुमार 1 मिनिट भाजून घेवका. भाजून जाल की हे एक प्लेटात निवोचे काढका. त्याच कायलीत 1 चमच कांदो तांबड जातपर्यंत भाजून घेवका. भाजून जाल की कांदो बी एक प्लेटात निवचे काढून घेवका. आमटाच मसाला वाटून घेवया. त्याच खातीर मिक्सर आयदनात सोय घालका. भाजिल्ली मिरी, मिरसांग, कोथिंबीर आणि कांदे घालका. हळदी पीठ घालका आणि थोडेशे उदक घान गंध मसाला वाटून घेवका. हो आमटाचो मसालो. आमटाक फण्ण घान घेवया. त्याच खातीर एक कायलीत 1 व्हड चमच तेल हुनकन घेवका. चिंदील कांद्यातलो 1 चमच कांदो सेपरेट काडून दवन उरील कांदो फण्णाक घालका. कांदो बेगी भाजच्याक थोडीशी मीठ घालका आणि तांबड जातपर्यंत हो कांदो भाजून घेवका. कांदो तांबड जाल की वाटील मसाला घालका. शिंदून दवरील आंबली घालका. आमसणी यूज करचिल्ल्यार मसाल्या बरोबर वाटतनाच आमसण घालका. मसाल्याक लागता तितली मीठ घालका. मॅरिनेट करच्या दवरील मासलेक थोडी मीठ घालली उरता आणि कांदो भातन बी मीठ घालली उरता पण थोडेशी कमीच मीठ घालका. आता आंबट कितले पातळ जाय म्हण पळोवन उदक घालका. गॅसा फ्लेम हाय दवन हाके गजगज येवचे दिवका. गजगज येवचे लागले की सेपरेट काडून दवरील कांदे घालका आणि मासली घालका. सौंदाळे बेगी शिजतात तश म्हण पहिली मसाल्याक गजगज हाडून घेवका आणि गजगज आयल नंतर सौंदाळे घालका आणि एक पटी मासली घालनंतर ताका दाय घालच्याना आयदनच भायल्यान हालून मसाला मिक्स करून घेवका. गजगज येईल की सौंदाळे आंबट रेडी जाले. तुम्ही बी हे सौंदाळे आंबट घरात ट्राय करा. कश लागले म्हणून आम कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.